काकांनी सांगितलं आहे त्यांचं मिशन लायब्ररी आणि हे सगळं जे आहे त्याविषयी. तर आपण सगळ्यांनी त्यांना सदिच्छा देऊया की त्यांचं हे मिशन नक्कीच, ध्येय नक्कीच पूर्ण होईल, मोदीजींपर्यंत पोहोचतील, जगात सगळीकडे आपलं तुकारामाची गाथा पोहोचेल आणि आपलं तत्त्वज्ञान पोहोचेल. हे सगळं करताना आपल्या या पुस्तकामुळे हे होतं आहे. तर हे पुस्तक काय करणार आहे, तर आत्ता म्हटलं तसं की क्रॉस कल्चरल रिसर्च, आंतरसांस्कृतिक संशोधन, साऊथ एशियाची एशियन कंपॅरेटिव्ह स्टडी यासाठी सुद्धा या पुस्तकाचा बऱ्यापैकी उपयोग होणार आहे. तर ह्या सगळ्या मागची पार्श्वभूमी की प्रकाशकाने हे का प्रकाशित केलं, तर त्यामागची पार्श्वभूमी सांगण्यासाठी मी कुंटे मॅडमना इथे आमंत्रित करते. काकांनी मगाशी सांगितलं तसं त्यांचं फर्ग्युसन कॉलेजच्या पुस्तक प्रदर्शनामध्ये त्यांचा स्टॉल आहे, सो त्यालाही तुम्ही नक्कीच भेट द्या.